नमस्कार, अनुश्री किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे। तर आज आपण पाहणार आहोत कांदे भजे। पावसाळ्यात अगदी आवर्जून केली जाणारी कांदा भजी कशी बनवायची आज तुम्हाला दाखवणार आहे। त्याचप्रमाणे भजी कुरकुरीत होण्यासाठी खास टिप्स पण सांगणार आहे। तर चला व्हिडिओला सुरुवात करूया। तर इथे मी 4-5 कांदे घेतलेले आहे। कांद्यांना उभ्या स्लाइड्सनी कापायचं आहे। त्यानंतर कांद्यामधले स्लाइड्स हे अलग अलग करायचे आहे। तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता। त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आहे। त्याला पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे। तर कांद्यांना छान असं पाणी सुटलेलं आहे। तर त्यानंतर अर्धी चम्मच तिखट टाकायचा आहे। अर्ध्यापेक्षा कमी हळद टाकायचा आहे। थोडासा जीरा टाकायचा आहे आणि त्यानंतर थोडासा ओवा टाकायचा आहे। थोडासा सोडा टाकायचा आहे, हे खायचा सोडा आहे। त्यानंतर मिरची कटर मध्ये 5-6 मिरच्या बारीक केलेल्या आहे, ते सुद्धा टाकायचं आहे। आणि त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे। हे सर्व चम्मचनी मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर बेसन टाकायचं आहे। तर भाजी कुरकुरीत होण्याचं सिक्रेट म्हणजे आपल्याला एका पॅन मध्ये गरम तेल करायचं आहे आणि इथे थोडंसं गरम तेल त्या भाज्याच्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे आणि हे सर्व चम्मचनी मिक्स करून घ्यायचं। तर हे मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर पुन्हा थोडंसं बेसन घ्यायचं तर हे याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे। तर हे जास्त पातळ बी नाही झालं पाहिजे आणि जास्त जाड सुद्धा राहिलं नाही पाहिजे। तर हे मिक्स झालेलं आहे। तर त्यानंतर मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं। त्यानंतर आपल्याला भजे टाकायचे आहे। तर गॅसची आच हे कमी करून ठेवायची। थोड्या वेळ भाज्यांना छान शिजू द्यायचं आहे। त्यानंतर झाऱ्यांनी त्याला पलटत राहायचं आहे। तर असे लालसर छान असे भजे झालेले पाहिजे। तर आपल्या भाज्यांना लालसर असा आणि कुरकुरीतपणा आलेला आहे। तर आपले कांदे भजे हे तयार झालेले आहे। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा।